आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी चॉकलेट चिप्स म्हणजेच चॉको चिप्स कसे करायचे ते बघणार आहोत। हे तयार करण्यासाठी तुम्हाला कुठल्याच गोष्टीची अगदी पाइपिंग बॅगची सुद्धा गरज नाहीये। चला तर कमीत कमी किमतीत आपण भरपूर आणि परफेक्ट असे चोको चिप्स तयार करूया। नमस्कार, वंजारी सिस्टर्स अँड फॅमिली या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे। तुम्हाला आमच्या रेसिपीज आवडतात ना? मग लगेचच आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि हो, बेल आयकॉनही प्रेस करा म्हणजे तुम्ही आमची एकही रेसिपी मिस करणार नाही। तर चोको चिप्स बनवण्यासाठी एकच महत्त्वाची वस्तू लागते, ती म्हणजे कंपाऊंड चॉकलेट। तर हे मॉर्ड कंपनीचं डार्क कंपाऊंड चॉकलेट आहे। तर हे मार्केटमध्ये तुम्हाला इझिली मिळेल। आजकाल तर किराणा दुकानामध्ये सुद्धा हे विकायला ठेवतात। तर हे 400 ग्रॅमचं असं पॅकेट येतं आणि याची MRP आहे 85 रुपये। तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये अशा पद्धतीचे 4 बार असतात। यातले 2 बार मी आधीच वापरलेले आहेत। तर यातला 1 बार 100 ग्रॅमचा असतो। तर आज आपण 100 ग्रॅम चॉकलेटचे म्हणजेच एका बारचे चॉकलेट चिप्स बनवणार आहोत। तर यातला 1 बार आता आपण चॉप करून घेऊया, म्हणजेच सुरीच्या साहाय्याने याचे असे बारीक बारीक तुकडे करायचे आहेत। तुम्ही बघू शकता इथे आपण 100 ग्रॅम चॉकलेट असं बारीक कट करून घेतलंय। आता हे चॉकलेट आपण डबल बॉइलिंग पद्धतीने मेल्ट किंवा वितळवून घेणार आहोत। त्यासाठी आपण एका पातेल्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी ॲड करूयात, साधारण अर्धा ग्लास। आणि त्या पातेल्यावर आपण अशा पद्धतीचा एक बाउल ठेवणार आहोत। आता तुम्ही बघू शकता हा बाउल पातेल्यावर कशा पद्धतीने बसतोय। फक्त पातेल्यामध्ये आपण जे पाणी ॲड केले ते बाउलला बिलकुल चिकटलं नाही पाहिजे, अशा पद्धतीने। आता यामध्ये आपण आपलं चॉकलेट ॲड करूया। आणि आपल्याला गॅस मीडियम फ्लेमवर चालू करायचा आहे। आणि त्यानंतर हे चॉकलेट पूर्णपणे मेल्ट होईपर्यंत आपल्याला ते कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे। तुम्ही बघू शकता आपलं चॉकलेट आता मेल्ट व्हायला लागलेलं आहे। आणि जर या स्टेजनंतर पाणी उकळायला लागलं तर तुम्ही गॅस बंद करू शकता, कारण आता हे चॉकलेट आतल्या पाण्याच्या वाफेवरच मेल्ट होऊ शकतं। साधारण 10 ते 15 मिनिटांनंतर आपलं चॉकलेट पूर्णपणे मेल्ट होतं। तुम्ही बघू शकता परफेक्ट असं वितळलेलं आहे। आता जसं की मी पहिल्यांदा सांगितलं होतं की जर तुमच्याकडे अशी पाइपिंग बॅग नसेल तर तुम्ही प्रत्येकाच्याच घरात इझिली अवेलेबल होणारी ही दुधाची बॅग वापरू शकता। याला फक्त एका बाजूने अशा पद्धतीने फाडायचं आहे जेणेकरून तुम्हाला आतमध्ये चॉकलेट ओतता येईल। आता आपण यामध्ये मेल्ट केलेलं चॉकलेट ओतूया। लक्षात ठेवा चॉकलेट आपल्याला थोडंसं थंड झाल्यानंतरच ओतायचं आहे। आता हे सगळं चॉकलेट व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे। आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याला एक रबर लावून टाकायचं आहे, म्हणजे यातलं चॉकलेट एकाच ठिकाणी राहील आणि इकडे तिकडे हलणार नाही। आता आपण या पिशवीला कात्रीच्या साहाय्याने एक छोटंसं होल करायचं आहे, अशा पद्धतीने। चला तर आपली पाइपिंग बॅग तयार आहे चॉकलेट चिप्स तयार करण्यासाठी। आता चोको चिप्स कधीही बटर पेपरवर किंवा ॲल्युमिनियम फॉईलवर करायचे असतात, जेणेकरून ते ड्राय झाल्यानंतर लगेचच निघतात। आता तुम्ही बघू शकता मी आपल्या बॅगला हलकंसं प्रेशर देते आणि एक एक डॉट अशा पद्धतीने काढते। तुम्हाला असं व्यवस्थित दिसलं नसेल तर तुम्ही क्लोजअपमध्ये पण बघू शकता किती सुंदर आणि परफेक्ट असे चिप्स पडत आहेत। हे तयार झाल्यानंतर वाटतच नाहीत की तुम्ही घरामध्ये बनवलेत।
तर तुम्ही बघू शकता हे सगळे चिप्स आपण अशा पद्धतीने तयार केलेले आहेत. आता हे आपण फ्रीजमध्ये अर्धा तास सेट व्हायला ठेवणार आहोत. लक्षात ठेवा हे आपल्याला डीप फ्रीजला ठेवायचे नाही आहेत, नाहीतर बाहेर काढल्यानंतर त्याच्यावर मॉइश्चर साठू शकतं, म्हणजे साध्या भाषेत त्याला पाणी सुटू शकतं. तर हे आपले सेट करून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता हे किती सहजपणे निघत आहेत. वा, मस्तच. तर हे अजून काही बनवले होते. तुम्ही बघू शकता हे तर हाताने सुद्धा खूप इझिली निघत आहेत. परफेक्ट. वाटतायत का की हे घरात बनवले असतील? एकदम विकत मिळतात तसे झालेत आणि विकतच्या पेक्षा कमी पैशामध्ये तयार झालेत. तर हे चोको चिप्स तुम्ही प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि जेव्हा गरज असेल तेव्हा तुम्ही आईस केकमध्ये, चॉकलेट केकमध्ये, आईस्क्रीममध्ये, मिल्कशेकमध्ये कशातही टाकून एन्जॉय करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या ट्रेंडिंग रेसिपीमध्ये. तोपर्यंत टेक केअर.